हॅलो फ्रेंड, नमस्ते. आज आपण चॉकलेट कुकीज करणार आहोत. चॉकलेट चोको चिप्स कुकीज. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे अमूलचं बटर आहे. रूम टेम्परेचरवरती फ्रीजमधून काढून मी 2 तास झाले. ते बटर आता आपण 100 ग्रॅम सगळं घ्यायचं आहे. आता ते आपण थोडं फेटून घेऊया. इकडे माझ्याकडे हँड मिक्सर आहे, त्याच्याने मी फेटून घेणार आहे. तुमच्याकडे हँड मिक्सर नसेल, तुम्ही चमच्याने किंवा दुसरं विस्करनेही फेटून घेतलात तरी चालेल. तर हे आपण थोडं फेटून घेऊया. इथे मी बटर चांगलं 1 मिनिटभर फेटून घेतलं आहे. इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे. पिठी साखर म्हणजे दळलेली साखर आहे. घरी आपली साखर असते रेग्युलर, ती दळून घेतली. ती अर्धा कप घेतले. ती पण आपण ह्याच्यात चांगली मिक्स करूया. आणि पुन्हा हे मिश्रण सगळं आपण हँड मिक्सरनी फेटून घेऊया. एक मिनिटभर जास्त मी चांगलं फेटून घेतलं आहे ते. आता आपण ह्याच्यामध्ये 1 कप मैदा घालूया. इथे मी 1 कप मैदा घेतला आहे, तो आपण त्याच्यात घालूया. पाव कप कोको पावडर आहे, ती घालूया. आणि इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे, ती घालूया. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे एकत्र चाळून घेतल्याने बेकिंग पावडर, चोको पावडर, मैदा चांगला मिक्स होतो. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यात दूध वगैरे काही घालणार नाही आहोत. हे आधी असं मिक्स करून घेऊया. हे आता आपण जरा हाताने मिक्स करूया. त्याचा एक चांगला गोळा तयार झाला पाहिजे. आपण हाताने मिक्स करूया. इथे आपला गोळा चांगला तयार झाला आहे. आता ह्याच्यात आपण 1-2 चमचे चोको चिप्स टाकणार आहोत. हे मी घरी तयार केलेले आहेत, घरगुती आहेत. ते आपण त्याच्यात टाकूया आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊया. तर ह्यातला एक असा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि त्याचा बॉल तयार करायचा. आणि असा हातावरती दाबून घ्यायचा. तुम्हाला कसा चौकोनी आकार हवा असेल, चौकोनी आकार घ्यायचा. गोल हवा असेल, तुमच्याकडे जर मोल्ड असतील त्याचे, तर मोल्ड घ्यायचे वेगवेगळ्या आकाराचे. इथे मी ट्रेला तुपाने ग्रीस करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यात हे आपले कुकीज असे ठेवूया. थोड्या थोड्या अंतरावरती ठेवायचं, म्हणजे ते फुलले की त्याला जागा बाजूनी थोडी ठेवून द्यायची, म्हणजे ते व्यवस्थित फुलतील.
असेच आपण सगळे करून घेऊया। असे मी एका ट्रेमध्ये 6 कुकीज घेतलेले आहेत। आपण आता त्याला वरून थोडे चोको चिप्स लावूया। असे मी सगळ्या कुकीजला चोको चिप्स लावून घेतलेले आहेत। आता हे आपण कढईमध्ये बेक करायला ठेवूया। इथे मी गॅसवरती कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्याला 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण हा ट्रे आपला याच्यात ठेवूया आणि वरती झाकण ठेवून एक 15 मिनिटं आपण बिस्किट बेक करून घेऊया। आपण कुकीज बेक करायला ठेवलेला 15 मिनिटं झालीत, बघूया आपण। वा, मस्त एकदम फुललेले आहेत बिस्किट। आपण त्याच्यात टूथपिक घालून बघूया, एकदम क्लिअर येते, म्हणजे आपली कुकीज चांगली तयार झालेली आहेत। मस्त फुललेत, वरून क्रॅक गेलेत त्याला, म्हणजे चांगले खुसखुशीत झालेले आहेत एकदम। मी गॅस बंद करते आणि हे थंड झाले एक 15-20 मिनिटांनी की आपण मध्ये काढून घेऊया। अशी आपली मस्त कुकीज तयार झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय। एकदम हलके झालेले आहेत। तुम्ही पण असेच करा। आता नाताळ येतोय, ही बिस्किट तुम्ही घरी करून ठेवलात तर 1 महिनाभर चांगली राहतात, त्याला काही होत नाही। मी एक तुम्हाला तोडून दाखवते, आतून पण एकदम खुसखुशीत झालेली आहेत बिस्किट। तर अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।